वी.के. सिंग काल अहमदाबादमध्ये भारत न्यूझीलंड सामना पाहण्यासाठी आला होता. त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट का दिली जाते असा सवाल आमदार अमोल मिटकर यांनी उपस्थित केला. वी.के. सिंगचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा संशय सुद्धा अमोल मिटकरी यांनी यावेळी व्यक्त केला. आज चर्चा होणं अपेक्षित होतं. दुर्दैवानं ती चर्चा कामकाजात आज दिसत नाही. वी.के. सिंग त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली गेली होती. तो न्यूझीलंड विरुद्ध भारताचा सामना बघायला त्या अहमदाबादला पण होता, फायनल मॅच बघायला, आणि व्हीआयपीमध्ये होता. आणि त्याचेकडून पिंकी माळीच्या कुटुंबाला धमक्या सातत्यानं येत आहेत. त्यामुळं पोलीस प्रोटेक्शन त्यांच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे याकरता स्वतः आज मी माननीय मुख्यमंत्र्यांना तसं निवेदन करणार आहे. त्याच्यामुळं व्ही.के. सिंगला कोण वाचवते, त्याला कोणाचं पाठबळ आहे. मी कालही माझ्या आरोपावर ठाम आहे की व्ही.के. सिंगचे अंडरवर्ल्डशी संबंध आहेत का याची चौकशी, त्याची नार्को टेस्ट केल्याशिवाय समोर येणार नाही.